नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे मराठी यूट्यूब चॅनल ravirajdhage व्लॉग्समध्ये। आज आपल्याला वेगळा व्लॉग बघायला मिळणार आहे, तो म्हणजे ॲग्रिकल्चर व्लॉग। आता आपण जी मागच्या साईडला जी शेती पाहतात ती फुलांची शेती आहे आणि ही फुले म्हणजे महाराष्ट्रातील सगळ्यात फेमस फुले म्हणजे दिवाळीमध्ये येणारी शेवंतीची फुले आहेत। चला आपण फुले पाहूया व त्याची माहिती घेऊया। तर ही आहेत शेवंतीची फुले। ही फुले साधारणतः दिवाळी व दसऱ्याच्या दरम्यान उमलतात व याची लागवड मार्च एप्रिल या दरम्यान होते। तसेच या फुलांच्या व्यतिरिक्त अन्यही फुले आहेत जी सेंट व्हाईट, पेपर व्हाईट आणि पौर्णिमा व्हाईट, पौर्णिमा येलो, बिजली, झेंडू अशा फुलांची इथे शेती केली जाते। हे येलो सेंट म्हणून आहे। फुलासाठी प्रसिद्ध असलेले गाव म्हणजे यवत। इथे सगळ्यात जास्त प्रमाणात फुले उत्पादित केले जातात। इथे जर आपण आलात तर सर्व दूर आपल्याला फुलांचे मळे पाहायला मिळतील, कारण यवत परिसरातील फुलांसाठी असलेले अनुकूल वातावरण व येथील असलेली जमीन लागवड केली। ही पौर्णिमा व्हाईट म्हणून आहे। तसेच इतर फुले ही 12ही महिने इथे लागवड केली जातात। महाराष्ट्रातील एकमेव असे गाव आहे की इथे सर्व दूर फुलशेती केली जाते, त्यासाठीच यवत प्रसिद्ध आहे। हा आहे सेंट व्हाईट। आपण संपूर्ण परिसरातील ड्रोन शॉट्स पाहूया फुलांचे।
पॅकेजिंग Ya, bismillah,